सगळे लाड पुरवले, सगळे लाड पुरवले उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी. पण शेवटी एक वेळ अशी आली की स्वार्थासाठी हे सद्गुरु असतात. गद्दारी करून त्या एकनाथ शिंदे बरोबर सुरतला पळून गेले. त्याच्यामुळे गद्दार हा धडा शिकवायचा हे जसं माननीय शरद पवार साहेबांनी ठरवलेलं आहे, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी ठरवलेलं आहे, तसं चोपड्याच्या या जनतेनं सुद्धा ठरवलेलं आहे याची मला खात्री. खरोखर मगाशी मी रस्त्यांची अवस्था पाहिली, रस्त्यांची अवस्था आणि उमेदवाराच्या मागे प्राध्यापक लिहिलेले. पण उमेदवाराचं मी कर्तृत्व मला ऐकलं, क्वालिफिकेशन बरस ज्यांना प्राध्यापक कोणी घेतं, हे प्राध्यापक कसे झाले, नक्की काय शिकवतात प्राध्यापक म्हणून, असा प्रश्न माझ्यासमोर. आणि या ढोंगाच्या विरुद्ध चोपड्याची जनता करता, या महाराष्ट्राला जो गद्दारीचा कलंक लागलेला आहे, हा कलंक आपल्याला पुसून आणि धुवून टाकायचा. राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेमध्ये 28 किलोमीटर चाललेला माणूस आहे, पठाणकोटला त्यांच्यावरून चालायला सुरू केलं काश्मीरपर्यंत. देशामध्ये परिवर्तन केव्हा सुरू झालं तेव्हा राहुल गांधी भारत जोडो यात्रा सुरू केली हे मी तेव्हा आपण सांगतो. तेव्हा आपल्या देशाला कळलं की एक नेता नव्यानं उभा राहतो या देशामध्ये, जो राहुल गांधी कालपर्यंत झाला तुम्ही त्याची चेष्टा करत होता तो राहुल गांधी आज नरेंद्र मोदी समोर एक आव्हान म्हणून उभा आहे आणि मोदी त्याच्या गोळ्याला गोळा द्यायला घालवतो. याला म्हणतात संविधान, याला म्हणतात लोकशाही. की आपण लोकसभेच्या निवडणुकीत टिकवलो आणि मला खात्री आहे विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा आपण ते टिकवतो. जय हिंद, जय महा. पण आम्ही मुंबईकर आहोत, आम्हाला एखादी गोष्ट नको असेल तर आम्ही म्हणतो तो खाते फेकतो सर देख लिहि बाजू जोगाव देखा जायगा चला. पण महाराष्ट्राला सध्या ही गुंडगारी, ही गुंडशाही ही उघडून फेकण्यासाठी आमच्या सारख्यांची गरज आहे. काल मी माननीय पवार साहेबांचे भाषण ऐकलं, पवार साहेब सुद्धा फार पेटले. पवार साहेब सुद्धा आता अशा तऱ्हेने मैदानामध्ये उतरलेले आहेत अरुण भाई की त्यांच्यामध्ये बहुतेक बाळासाहेब ठाकरे संचारले असं मला वाटतं. त्या आंबेगावच्या सभेत गेले, आंबेगावच्या सभेत. आतापर्यंत त्यांनी गद्दार हा शब्द वापरला नव्हता, आम्हालाच म्हणायचे अरे गद्दार गद्दार बस झाला आता आपण कामावर बोलू. पण आंबेगावच्या सभेत गेले काल आणि पवार साहेबांच्या अंगात असं काही संचलन त्या गद्दारांच्या आता गावात जाऊन ते म्हटले या वळसे पाटील गद्दाराला गाणा. हे पवार साहेबांच्या सभेची प्रथम संताप काल पाहिजे. गद्दारीला क्षमा नाही, गद्दाराला परत विधानसभेत गद्दार घुसता कामा नये हे काल मी प्रथमच पवार साहेबांच्या तोंडून या ठिणग्या बाहेर पडलेल्या पाहिला. हा संताप असतो ज्या कार्यकर्त्याला आपण मोठं करतो, ज्या कार्यकर्त्याला आपण सगळी पदं देतो, प्रतिष्ठा देतो, मान सन्मान देतो, सत्ता देतो, 30-30, 35-35 वर्ष आपण सांभाळतो आणि स्वार्थासाठी सगळे लोक, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, हे सगळे लोक एका क्षणामध्ये बेमानी करून आपल्यातून निघून जातात. हा बेमानीचा शाप महाराष्ट्राला जो लागलेला आहे 350 वर्षापासून, इतिहास काळापासून, हा शाप आपल्याला या निमित्तानं ही संधी मिळाली आहे की परत या महाराष्ट्रामध्ये कोणी गद्दारी करण्याचा विचार सुद्धा करू नये अशा प्रकारचा धडा. आमच्या भगिनींच्या खात्यावरती 1500 रुपये टाकायला सुरुवात झाली. बरा पैसा त्याच्या खिशात नाही का एकनाथ शिंदेच्या? हा सुद्धा आमचाच पैसा आहे, जनतेच्या करातला पैसा, आमच्या तिजोरीचा पैसा आहे. पण आव का असं आणताय की माझ्या ठाण्यातल्या घरात जे पैसे पडलेले आहेत हाच पैसा मी राज्याच्या तिजोरीत देतो आणि यांच्या खात्यामध्ये.
अरे 1500 रुपये देण्यापेक्षा त्या माय भगिनींच्या मुलांना नोकऱ्या द्या. मुलं बेकार आहेत आमची, मुलं बेरोजगार आहे शिकू. शेतकऱ्यांच्या कापसाला भाव द्या चांगला, सोयाबीनला भाव द्या चांगला, आमचे घर चांगली चालू द्या, आमच्या घरामध्ये उत्पन्न येऊ द्या, हाताला काम द्या, धान्याला भाव द्या, द्या ना. नोकऱ्या मिळाल्या चांगले पगार मिळतील, कशाला तुमच्या भीतीवरती आम्ही जगू 1500 रुपयाच्या. काही गरज